मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनल अमित व्लॉग्स अजून सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारची ती घंटाही दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच मिळतील. हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज मी व्हिडिओ थोडा वेगळा बनवतोय. DIY व्हिडिओ बनवतोय फर्स्ट टाइम. मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून मला व्हिडिओ बनवायचे होते, पण काही कारणास्तव बनवता आले नाही. पण यापुढे मी नक्की प्रयत्न करेन की दर आठवड्याला एक तरी व्हिडिओ आपल्या चॅनलवर येईल. तर चला तर मग आपला DIY कसा आहे हा पाहूया. मित्रांनो, आपल्या DIY साठी लागणारे साहित्य आहे आईस्क्रीम स्टिक्स आणि फेविकॉल.
मित्रांनो, कसा वाटला आपला आजचा DIY? तुम्हाला आवडला असेलच. आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कारण ते फ्री आहे आणि तुम्ही ट्राय करू शकता, तुम्हालाही जमेल. आणि हां, आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण या तुमच्या मित्राला तुमचीच साथ आहे. तर चला आता मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, अशाच एका भन्नाट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.